आज आपण पितृपक्षासाठी दोडका आणि पडवळ यांची मिक्स भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्स भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी पडवळ घेतलेला आहे बारीक कट करून. त्याच्यासोबतच 1 वाटी दोडका घेतलेला आहे बारीक कट करून. त्याच्यासोबतच इथे 2 मोठ्या आकाराच्या भेंडी घेतलेल्या आहेत बारीक कट करून. भेंडी याच्यामध्ये ऑप्शनल आहे. त्याच्यासोबतच 8 ते 10 पानं कढीपत्ता, 4 मोठ्या पाकळ्या लसूण घेतलेला आहे. हा लसूण मी बारीक ठेचून घेतलेला आहे. त्याच्यासोबतच कोथिंबीर. या ठिकाणी 1 मोठा चमचा मी कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला घेतलेला आहे. याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा. त्याच्यासोबतच अर्धी वाटी भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती. त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरजेनुसार पाणी आणि तेल. सगळ्यात आधी आपण ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मीठ टाकून थोड्याशा सुरून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आधी आपण ॲड करूयात बारीक कट केलेला पडवळ. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात दोडका आणि आता आपण याच्यामध्ये 1 छोटा चमचा इतपत मीठ ॲड करूयात आणि ही भाजी आपल्याला छान अशी चुरून घ्यायची आहे. आता ही भाजी मी 3 ते 4 मिनिटं छान अशी चुरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यातून पाणी रिलीज झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं पाणी काढून घेऊयात आणि ही भाजी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. आता या भाज्या मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा इतपत तेलही गरम करून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात 1 छोटा चमचा इतपत मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूयात 1 छोटा चमचा इतपत जिरे. जिरेही चांगलं फुलू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात लसूण, त्याच्यासोबतच कढीपत्ता आणि आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत भिजवलेली चणा डाळ. आधी हे परतून घेऊयात व्यवस्थित. आणि आता आपण त्याच्यामध्ये ही चणा डाळ ॲड करूया. मिक्स करून घेऊया आणि ही चणा डाळ आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. आता ही डाळ मी स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद ॲड करूयात. तर इथे मी पाव छोटा चमचा इतपत हळद ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत भाज्या. मिक्स करून घेऊयात एकदा. आणि त्याच्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत लाल तिखट. इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा. आणि या भाज्याही आपल्याला तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता साधारणतः 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. मी स्लो गॅसवरती भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत मीठ. पण मीठ ॲड करताना काळजी घ्यायची की जेव्हा आपण भाजी चुरून घेतली होती तेव्हा त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं होतं आणि आपला जो कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आहे त्याच्यामध्येही मिठाचं प्रमाण असतं. त्याच्यामुळे इथे अंदाजानुसारच तुम्ही मीठ ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. तर या ठिकाणी मी 1 वाटी इतपत पाणी याच्यामध्ये ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा. आणि आता झाकण ठेवूयात आणि या झाकणावरतीही आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आणि आता आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता साधारणतः 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत. ही भाजी मी झाकण ठेवून फास्ट गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आता ही भाजी ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. या पॉइंटला आता आपण या भाजीमध्ये ॲड करणार आहोत हा कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आणि त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत भेंडी. गॅस कमी करायचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण पुन्हा एकदा
झाकण ठेवून ही भाजी स्लो गॅसवरती छान अशी शिजवून घेणार आहोत. आता साधारणतः 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत. ही भाजी मी स्लो गॅसवरती छान अशी शिजवून घेतलेली आहे. आपण चेक करूयात आपली भाजी झाली आहे का ते. तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणीही ऑलमोस्ट आता आटलेलं आहे. मस्त अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. या पॉईंटला तुम्ही भाजी चेक करून जर ती कच्ची असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून ती अजून 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊ शकता. पण आता आपली ही भाजी छान शिजलेली आहे. आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ही आपली मस्त मिक्स भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि ही भाजी आता आपण सर्व करूयात. आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसते. खायला तितकी स्वादिष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा दोडका आणि पडवळ यांची मिक्स भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.